नमस्कार, मी सौ निर्मला अपशिंगेकर। आज आपणा ज्वारीच्या लायाची रेसिपी सादर करीत आहे। लायाचा चिवडा, नागपंचमीला आणलेले लाया, शिल्लक असलेले लाया घेणे, फुटाणे अर्धी वाटी घेणे, फुटाण्याची डाळ, परत शेंगदाणे भाजून घेणे, कढीपत्ता, तांबड तिखट, हळद, मीठ, धनिया जिऱ्याची पावडर, थोडासा ओवा घातल्यामुळे चिवड्याला छान चव येते, मोहरी आणि जिरे, प्रथम शेंगदाणे भाजून घेणे, करपूर शेंगदाणे भाजल्यामुळे एकदम कुरकुरीतपणा येतो, आणि हे नागपंचमीला आणलेले लाया शिल्लक असतात, तसंच खाल्लं की चव लागत नाही। चिवडा करून खाल्ला तुम्ही तर छान चव येते व एकदम कुरकुरीत असतात। ज्वारी हे पचायला खूप हलकी असते, त्यामुळे चिवडा पण खायला छान लागतो। शेंगदाणे खरपूस भाजून घेणे, आपले शेंगदाणे छान भाजत आले आहेत। फुटाणे सुद्धा थोडे भाजून घेणे, भाजल्यामुळे कुरकुरीतपणा येतो व फुटाण्याची डाळ ही खमंग असते। आणि भाजल्यामुळे ज्या दिवस चिवडा टिकतो आता आपले फुटाणे डाळ भाजून झाले आहेत। तेल घालणे, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे। मोहरी आणि जिरे घालणे, जिरे मोहरी तडतडायला लागलं की कढीपत्ता घालणे, कढीपत्ता अगदी कुरकुरीत झाल्यानंतरच शेंगदाणे घालणे, थोडे तेलात खमंग होतात तेलात घातल्यामुळे। हे सगळे पदार्थ ह्याच्यावर घालणे, धन्या जिऱ्याची पावडर, ओवा, मीठ, हळद, मिरची, आपले शेंगदाणे तळून झाले आहेत। अगदी मिक्स करून घेणे व्यवस्थित। आपला हा चिवडा, झटपट चिवडा तयार आहे। मुलांच्या डब्यात देऊ शकता तुम्ही, स्वतः खाऊ शकता। आणि ज्वारीचे लाया हे पचायला खूप सोपे असतात, पित्त होणार नाही।
आणि नागपंचमीला आपण लाया आणलेलेच असतो, भट्टीतून भाजून सुद्धा आणू शकता तुम्ही, घरी करू शकता। कढीपत्त्यामुळे त्याला खूप छान चव येते, वव्यामुळे सुद्धा चिवड्याला खूप छान चव येते। तुम्हाला बडीशेप घालू वाटलं, बडीशेप पण घालू शकता। ही झटपट होणारी रेसिपी आहे। ज्वारीच्या चुरमुऱ्याचा चिवडा तयार आहे। माझे व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा। मस्त खावा, मस्त रहा। झटपट होणारा चिवडा आहे।